नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर संतोष सूर्यवंशी परत एका डेली बँक निफ्टी अनालिसिसच्या व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. या व्हिडिओमध्ये आपण उद्याच्या दिवसाला 14 मे रोजी बँक निफ्टीमध्ये कोणत्या साईटला ट्रेड बनतोय, कशा पद्धतीनं ट्रेड बनतोय आणि तुम्ही कशा पद्धतीनं उद्या मार्केटमध्ये ट्रेड केला पाहिजे याची चर्चा जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये करणार आहे. मित्रांनो, कालचं जे मार्केट क्लोज झालंय, काल एक्सपायरी जी होती, वीकली एक्सपायरी ही वन डे बिफोर आली होती, आज गुरुवार आहे, खरं तर ऍक्च्युअली काल एक्सपायरी जी आहे ती बुधवारी झालेली आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या, आज हॉलिडे असल्यामुळे. तर सर्वात महत्वाचं काय, तर कालचं मार्केटचं क्लोजिंग जे आहे ते खूप महत्वाचं झालं, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. काल मार्केट जे आहे ते क्लोज झालंय, बँक निफ्टी 32,452 ला जो आहे तो बँक निफ्टी क्लोज झाला, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. बँक निफ्टीचं कालचं क्लोजिंग किती आहे, 32,452 हे बँक निफ्टीचं क्लोजिंग आहे. आणि काल बँक निफ्टीन जो हाय केला मित्रांनो तो 32,747 केलाय. आणि मी मित्रांनो, काल तुम्ही जर टेलिग्राम चॅनेलला जर असाल तर मी टेलिग्राम चॅनेलला काल एक मेसेज देखील टाकला होता 10:45 की, कारण का 32,700 हा जो स्ट्राईक प्राईज आहे, ह्या स्ट्राईक प्राईजचा 10:45 जो ओआय होता हा ऑलमोस्ट 2000% काय झाला होता त्या ठिकाणी वाढला होता. आणि त्यानंतर 10:45 आसपास हा ऑलमोस्ट 4000% ओआय जो आहे तो वाढला होता. आणि त्यानंतर बघा, दिवसभरात मार्केट ह्या रेंजच्या वरती जे आहे ते गेलं नव्हतं आणि ऑलमोस्ट मार्केटला डाऊन साईडला 32,000 देखील स्ट्रॉंग सपोर्ट जो आहे तो त्या ठिकाणी होता. त्यामुळे तिकडे पण मार्केट जे आहे ते काय झालं होतं, त्या ठिकाणी गेलेलं नव्हतं. असं कालचं मार्केट जे आहे ते क्लोज झालंय. तर मग आता उद्या जर आपल्याला मार्केटमध्ये ट्रेड करायचं असेल तर खूप महत्वाचं एक ऑपॉर्च्युनिटी म्हणा किंवा एक महत्वाची शॉर्टिंग साठी ऑपॉर्च्युनिटी जी आहे ती काय झाली मार्केटमध्ये बनते, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. उद्या मार्केटवर आपल्याला कुठल्याही पद्धतीनं बुलिश पोझिशन घ्यायची नाही, कारण का ग्लोबल सेंटिमेंट असेल. सर्वात महत्वाचं जो आहे तो इन्फ्लेशन जे आहे, हे जगभरातलं इन्फ्लेशन आता मार्केटसाठी काय टेन्शनचं कारण ठरणार आहे. COVID-19 झालं, आता इन्फ्लेशन हा मार्केटसाठी थोडा कन्सर्निंग सब्जेक्ट झालाय. त्याचबरोबर पॅलेस्टाईन इस्रायल गाझा पट्टीमध्ये सुद्धा बरेच इश्यू सुरू आहेत, त्याचं पण उद्या मार्केट जे आहे ते रिॲक्ट करेल. ग्लोबल मार्केट सुद्धा, इंडियन इक्विटी मार्केट फक्त आज काय त्या ठिकाणी बंद. ह्या पार्श्वभूमीवर जर बघितलं तर पाठीमागच्या 2 दिवसामध्ये मार्केटवर ज्या FIs आणि DIच्या पोझिशन आहेत त्या पण थोड्या निगेटिव्ह आहेत. विशेषतः 12 तारखेचं जर मार्केट चेक केलं तर 12 तारखेला फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टरनं मित्रांनो 1260 कोटीचं कॅश मार्केटमध्ये सेलिंग केलेलं आहे. त्याच वेळेला DIsनी जे आहेत डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टरनं देखील 704 कोटीचं सेलिंग केलं. आणि मित्रांनो, उद्या फ्रायडे आहे, फ्रायडे फॅक्टर मार्केटमध्ये डेफिनेटली काम करतो. फ्रायडेला बऱ्याच वेळेला मार्केट निगेटिव्ह जे आहे ते क्लोजिंग होतं, कारण का परत परत 2 दिवस मार्केट जे आहे ते क्लोज असणार आहे. त्यामुळे मोठमोठे प्लेअर असतील, मोठमोठे इन्स्टिट्यूशन असतील किंवा स्मार्ट मनी जो आहे तो उद्या ऍक्टिव्हली मार्केटमध्ये पार्टिसिपेट होणार नाही. आणि समजा जर ते पार्टिसिपेट झाले तर तिथं त्यांच्या शॉर्ट पोझिशन असण्याची प्रॉबॅबिलिटी खूप जास्त आहे. म्हणजे कालच्या मार्केटमध्ये काय केलं तर FIs जे आहेत या FIचा मेन रोल आहे, त्यांनी 1200 कोटीचं कॅश मार्केटमध्ये सेलिंग केलं मित्रांनो. त्याचबरोबर FIsने इंडेक्स फ्युचर जो आहे तो 555 कोटीचा काय केलाय त्या ठिकाणी सेल केलाय. आणि इंडेक्स ऑप्शन मध्ये मात्र त्यांनी 10,000 कोटीचं जे आहे ते काय केलंय, 10,000 कोटी रुपयाचं बाईंग जे आहे ते त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याचबरोबर FIsने स्टॉक फ्युचर असेल, स्टॉक ऑप्शन या दोन्ही ठिकाणी काय केले, शॉर्ट केले. म्हणजे थोडक्यात त्यांनी कुठे ना कुठे स्वतःला जे आहे ते त्या ठिकाणी हेज केलेलं तुम्हाला त्या ठिकाणी दिसून येईल. आणि विशेषतः इंडेक्स वरती असेल किंवा इव्हन कॅश मार्केटमध्ये असेल, पाठीमागच्या 7 ते 8 दिवसापासून FIs जे आहे ते थोडं अग्रेसिव्हली शॉर्ट होताना तुम्हाला दिसून येतील. त्यामुळे उद्या एकतर फ्रायडे परत नेक्स्ट 2 डे मार्केट क्लोज आहे, या पार्श्वभूमीवर मार्केटमध्ये ट्रेड करणं अवघड आहे. आणि विशेषतः शॉर्टची ऑपॉर्च्युनिटी जी आहे ती तुम्हाला त्या ठिकाणी काय होईल डेफिनेटली भेटेल. आता उद्यासाठी सर्वात महत्वाची मुवमेंट किंवा कुठली महत्वाची लेवल आहे हे पहिल्यांदा या ठिकाणी काय करा समजून घ्या. कारण का आपण जोपर्यंत मार्केटमध्ये काम करताना मित्रांनो तुम्ही लेवल समजून घेणार नाही, लेवल्स वरती जोपर्यंत तुम्ही काम करणार नाही तोपर्यंत तुम्हाला मार्केटमध्ये जो आहे तो पैसा बनणं अवघड आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मी पाठीमागच्या देखील एका लेक्चरमध्ये जे आहे ते तुम्हाला काय केलं होतं त्या ठिकाणी सांगितलं होतं की मार्केट जे आहे ह्या मार्केटसाठी मित्रांनो ही एक लेवल जे आहे साधारणतः 32,000 लेवल जे आहे ते खूप महत्वाचे आणि क्रुशल महत्व लेवल आहे. 32,000 ते 32,178 किंवा 32,150 ही जी रेंज आहे मित्रांनो मार्केटची बँक निफ्टीची ही खूप महत्वाची रेंज आहे. कारण का ह्या रेंजमध्ये जे आहे ते मार्केटमध्ये आतापर्यंत बऱ्याच वेळेला काय झालं या ठिकाणी डिमांड झोन जो आहे किंवा सपोर्ट झोन जो आहे तो या ठिकाणी काय झालाय तयार झालाय. आणि हा सपोर्ट झोन कुठला आहे नेमका, तर ओवायचा सपोर्ट झोन आहे. म्हणजे सर्वात मोठा ऑप्शन रायटर जो आहे किंवा बेस जो आहे तो पुट रायटरचा या ठिकाणी आहे. म्हणजे अजून देखील पुट रायटरचं कन्व्हिक्शन आहे बँक निफ्टीमध्ये. आणि शॉर्ट टर्मचे 50 डे एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ऍव्हरेज आहे किंवा शॉर्ट टर्मचे मुव्हिंग ऍव्हरेज आहे हे देखील ह्याच रेंजमध्ये ऑलमोस्ट येऊन काय करतात, होल्ड करतात. त्यामुळे मार्केट जे आहे ते ह्या रेंजच्या खाली जाणं उद्या पण शक्य नाही असं वाटतंय. मे बी मार्केट उद्या काय करेल, ह्या रेंजपर्यंत येण्याचा प्रयत्न करेल, 32,000 ही रेंज देखील ब्रेक करायचा सुरुवातीला प्रयत्न करेल. पहिल्या अटेम्प्टमध्ये तर ब्रेक करेल असं वाटत नाही, पण
सेकंड किंवा थर्ड टाइम जर अटेम्प्ट केला तर तिथं डेफिनेटली मार्केट काय करू शकतं त्या ठिकाणी ब्रेक करू शकतं हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि मित्रांनो, मार्केटचा जो पॅटर्न तयार झालाय, मार्केटचं जे बिहेवियर तयार झालंय आतापर्यंत, ह्या जर सगळ्या गोष्टी तुम्ही चेक केल्या मार्केटच्या, तर मार्केटनं ऑलरेडी काय केलाय, जो ट्रेंड होता डाऊन ट्रेंड, हा ट्रेंडचा ऑलरेडी इथं ब्रेक तर काय केलाय, केलेला आहे. म्हणजे मार्केट जे आहे ते वरून काय आलेलं आहे, खाली आलेलं आहे. आणि बघा आता सर्वात महत्वाचं काय, बँक निफ्टी जो आहे तो आतापर्यंत जो रिट्रेस झालाय हा किती टक्के रिट्रेस झालाय, तर ऑलमोस्ट 4.71% काय झालंय बँक निफ्टीचं रिट्रेसमेंट झालंय. आणि पाठीमागे एकदा 6% पर्यंत काय झाला होता, रिट्रेस झाला होता. म्हणजे हा जो एरिया आहे, परत एकदा मार्केट या ठिकाणी डाऊन साईडला काय होऊ शकतं, येण्याची शक्यता नाकारता येत नाही उद्याच्या दृष्टीनं, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. मग उद्या जर आपल्याला ट्रेड करायचं असेल बँक निफ्टीमध्ये पुट साईडला, माझा उद्याचा जो व्ह्यू असेल हा मित्रांनो, हा जास्त तर कुठल्या साईडला आहे, तर पुट साईडला आहे, हे पहिल्यांदा लक्षात घ्या. उद्या बँक निफ्टी मित्रांनो जोपर्यंत 32,600 वरती जात नाही, कुठं 32,625 च्या वरती बँक निफ्टी जोपर्यंत क्लोज होत नाही, किमान 10 मिनिट होल्ड करत नाही ही लेवल, तोपर्यंत मी कुठल्याही परिस्थितीमध्ये कॉल साईडला पोझिशन घेणार नाही, इव्हन कॉल साईडला कॉल पण तुम्हाला देणार नाही. माझ्यासाठी उद्या सर्वात महत्वाचं लेवल काय, तर 32,500 ही लेवल आहे. मार्केट जर समजा 32,500 वरती जर होल्ड करत नसेल, 32,500 जर खाली थांबत असेल मार्केट 15-20 मिनिटं अर्धा तास, तर डेफिनेटली माझा व्ह्यू काय असेल, मार्केट जे आहे ते माझ्या दृष्टीनं कुठपर्यंत येऊ शकतं, तर मार्केट डेफिनेटली 32,000 काय होऊ शकतं त्या ठिकाणी उद्या येऊ शकतं. म्हणजे कालच्या क्लोजिंग पासून मार्केट डेफिनेटली 400 पॉईंट जे आहे ते खाली जाणार आहे, हे गॅरंटेड लिहून घ्या माझ्याकडून. ओके, दुसरा पार्ट काय ते महत्वाचं ते समजू. समजा मार्केटनं जर उद्या हा ऑप्शनचा बेस जर वॉलेट केला 32,000 रेंज, तर मार्केटमध्ये मे बी पॅनिक क्रिएशन जे आहे ते काय होऊ शकतं त्या ठिकाणी होऊ शकतं. आणि FIच्या ज्या पोझिशन आहेत ऑलरेडी, आणि ज्या पद्धतीनं फ्रायडे फॅक्टर रेज व्हायला लागलाय, ग्लोबल इश्यू आणि गाजापट्टीतला इश्यू आणि इन्फ्लेशन प्रेशर जो आहे, ह्या सगळ्या गोष्टी जर बघितल्या तर खूप जास्त प्रोबॅबिलिटी आहे मित्रांनो मार्केट जे आहे ते काय करू शकतं, 32,000 रेंज उद्या ब्रेक करू शकतं. आणि ही 32,000 रेंज जर मार्केटनं ब्रेक केली, बघा ह्या रेंजमध्ये जोपर्यंत मार्केट आहे 32,000 ते 32,178 ह्या रेंजमध्ये तुम्ही ट्रेडिंग करू नका, ट्रेडिंग टाळा, नो ट्रेडिंग झोन आहे. पण समजा 32,000 ही जर मार्केटनं रेंज ब्रेक केली, तर डेफिनेटली मार्केट 31,560 किंवा 66 काय होणार आहे, येणार आहे. आणि मे बी जर मार्केटनं समजा फ्रायडे फॅक्टर असल्यामुळं 31,500 जर मित्रांनो मार्केटनं जर रेंज ब्रेक केली, तर मार्केट इव्हन उद्या 30,782 देखील येऊ शकतं. ही पॅनिक सिच्युएशन क्रिएट होण्याची शक्यता नाकारता येत नाही, हे पहिल्यांदा तुम्ही समजून घ्या. कारण का मार्केटनं ज्या पद्धतीचं या ठिकाणी बिहेवियर केलंय, ह्या सगळ्या गोष्टी जर बघितल्या, तर मार्केट काय होऊ शकतं या ठिकाणी डाऊन साईडला सगळ्या ब्रेक होऊ शकतं. त्यामुळं ह्या ज्या लेवल सांगितले, ह्या लेवलवरती काय करा तुम्ही वॉच ठेवा, आणि ह्या लेवलनुसार काय करा त्या ठिकाणी ट्रेड घेण्याचा प्रयत्न करा. आणि तुमचा ट्रेड जो आहे तो डेफिनेटली काय होऊ शकतो त्या ठिकाणी शुअर बनू शकतो. आणि मला वाटत नाही की बाबा हे मे एक्सपायरी जे आहे, मे मंथच्या एक्सपायरीला मार्केट 30,000 वगैरे खाली क्लोजिंग देईल. मार्केट जरूर एकदा 30,400 ते 30,500 रेंज आहे ते नेक्स्ट वीकमध्ये टेस्ट करू शकतं, ही शक्यता नाकारता येत नाही. सगळ्या टेक्निकल अनालिसिसच्या आधारावरती मी हे प्रेडिक्शन सांगतोय तुम्हाला, मे बी असं होईल न होईल, पण ज्या लेवल सांगितलं मी बाय साईडला उद्या मार्केटवर असणार नाही 32,625 जोपर्यंत लेवल होल्ड करत नाही तोपर्यंत. ओके, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थँक्यू, धन्यवाद.